तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दिपेश गोल्डन तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मित्रांनो, आज आहे म्हणजे व्हिडिओचा लास्ट दिवस होईल इकडे गावाकडचा, कारण का आता मी आज रात्री मुंबई जाणार आहे, त्याच्यामुळे शेताकडे आलो आहे व्हिडिओ करण्यासाठी। तर मित्रांनो, पहिला आता आपल्याला फणस काढायला जायचं आहे। तुम्हाला बोललो शेत दाखवावं लास्टच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे नंतर व्हिडिओ होतील मुंबईशी गावाला आल्यावर। तर मित्रांनो, आता आलो शेतावर, तर आज बघूया शेताकडे काय काय बघायला भेटते तुम्हाला तेच ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला। पाहू शकता सगळीकडे पूर्ण त्या साईडला हिरवगार गवत झाले। एकच आहे फणस हा। तर मित्रांनो, एकच फणस आहे इथं मोठा। हा मुंबईला नाही ना रे बाबा, कापा नेऊ शेवट। तर वरच्या फणसावर एक कापा फणस आहे, कोण काढेल कोण पण तो ते राहू दे, नको सगळेच काढू, राहू दे तुम्ही खा नंतर। जाऊ दे, खाऊ दे मला घेशी त्या व्हिडिओमध्ये। आता व्हिडिओमध्ये घेतली तर काय झालं, अशी तर सगळ्याच व्हिडिओमध्ये दिसली आहेत। हा पिकला आहे तेच बोलतोय, वाटत पण नाही हा काय। मित्रांनो पाहू शकता, तिथे एक पिवळा दिसतोय तो आंबा पडलाय। वरती पण आहेत 2-3 आंबे बघा इकडे, पण तो आंबा आमटोर आहे। तर आता जाऊया काप्या फणसाखाली। हा मोसंबीचा झाड आहे ना ग, मोसंबीचाच आहे। इथे एक जांभूलचा पण झाड होता, जांभलीचा, तो तुटला, तोडला। ह्या आंब्यावर आंबे आहेत का नाही, संपले। कुठं आहे तो एवढा वरती? थांब थांब, मीच चढतो। पाय चांगलं, माझं चिखलाचं पाय ते गुडगुडी सरते चप्पल काढून चप्पल इथे करीन द्यात ना फक्त, आणि या दुसऱ्या वलीला इथे रताळी लावायचे, तिथे लावलेले आहेत नाही रताळी, ते लावलेले आहेत रताळीचे तागणे। इथे करिंद अननस कुठे कुठे आहे? नको आम्हाला फणस। इथे पण आहेत रताळीचे तागणे।
गेली पण. हा अननस आहे एवढा मोठा झाला. 2 आहेत आणि घरी आहे तो नेलेला. 2 अननस आहेत तिथे. आणि ते म्हांदे कुठे आहेत? त्या दिवशी पुष्पा इकडून आणलेले ते. तर मित्रांनो हे बघा, हे म्हांदे आहेत लावलेले इथे. हा जातोयच. बांधतो ते ना. गेली कुठं ती? गेली कुठं? पुढे गेली. मित्रांनो इकडे नांगर धरताय, तर बघूया. हरणी आणि टिक्या इकडे नाही लावलं होते काय एवढ्या जागेत? हा ढोरा गेली नाही बोलतेस तू? इथं कसला तिल पेरताव का? तर ही मग तिल कुठं आहे? इकडे नाचणी होती तिकडे. नाचणी होती तिकडे. एवढी लवकर कशी का पळाली? गुरा थंडी लागली. चोंड्याकडे पुढं नेलेली तिकडे. काय माहिती, ही बोलते घरात गेली. तर मित्रांनो आमचा भात काय रुजला नाही एकदम. बाकीच्या गावाकडचा लवकर रुजला. आमचा बघा आत्ता आहे कुठे आहे, एवढा काही रुजला नाही खास. हे छोटे छोटे काही. काय बोलतोस? असू दे. जाता जाता नाही बघा गुरा इथं दिसली. हा ये गोकुला आहे आणि तांबू आहे. बाकीची कुठ्यात काय माहिती. बाकीची कुठ्यात रे? हा शनिवारी पण आहे. जा रे खाली. शनिवारी चल. बाबू पण आहे. तांबाल कुठे गेला? चल चल खाली चल चल. जातास का नाही? जा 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 खाली. जा खाली. चल बाबू बाहेर रे. चल. आतमध्ये आहे. दगड पण नाही. बाबू येणार तुझ्या बहिणामध्ये. ये लवकर. अरे चल ये. मारामारी करू नका. बाजूला हो. दरवाजा खोलणार नाही तर चल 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 बाजूला हो. जा. काय गुरा आहे बाबा. पोट काय भरला नाही वाटते यांचा आज. ए इकडे येऊ नको. हा जा तिथून मधून जा. अरे आईस कोण तुझी? मार नको तिला. चल चल तिकडे जा. जा तिकडे. जा तिकडे. कुठे मारामारी? जा तिकडे. मित्रांनो तिघांना पण बांधली. पंडी तांबू तिकडे शनिवारी आणि तिकडं बाबू. रागाने बघताय रागाने.
ही शहाणी आहे. पंडे टाटा टाटा. आल्या आल्या लगेच खायला सुरुवात केली यांनी पेंडा. सकाळी लागलेला 11 वाजता मला वाटतं सोडली आहे ना मी. पोट काय भरला नाही यांचा आज हिरवा गवत खाऊन. गवत काय अजून मित्रांनो तोंडात येत नाही यांच्या, जास्त मोठा झालेला नाही ना गवत. आज दिवसभर पाऊसच पडतोय, आता पण चालू झाला.